हा तुमचा 11वी मधला दुसरा चॅप्टर आहे. भौतिक राशी या दोन प्रकारच्या असतात. त्याला म्हणतात फिजिकल क्वांटिटी. काय म्हटलं जातं? फिजिकल क्वांटिटी. फिजिकल क्वांटिटीज आर ऑफ द टू टाइप्स. फर्स्ट वन इज कॉल्ड ॲज स्केलार फिजिकल क्वांटिटी. स्केलारला म्हणतात अदिश राशी. वेक्टर फिजिकल क्वांटिटी इज सेकंड टाइप. वेक्टर म्हणजे सदिश. सदिश भौतिक राशी. आता स्केलार फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय? प्रश्न कसा विचारतील याच्यावर? डिफाइन स्केलार फिजिकल क्वांटिटी. गिव्ह इट्स एक्झाम्पल. 2 मार्काला विचारतील. काय? द फिजिकल क्वांटिटी व्हिच कंप्लीटली डिस्क्राइब विथ द हेल्प ऑफ मॅग्निट्यूड अलोन. That physical quantity is called as scalar physical quantity. जी भौतिक राशी व्यक्त करण्यासाठी फक्त कशाची आवश्यकता असते? मॅग्निट्यूडची आवश्यकता असते. त्या भौतिक राशीला कसली भौतिक राशी म्हणायचं? स्केलार फिजिकल क्वांटिटी. एक्झाम्पल आहे त्याचं मास, लेंथ अँड टाइम आर द एक्झाम्पल ऑफ द स्केलार फिजिकल क्वांटिटी. Then next physical quantity it is called as vector physical quantity. सदिश राशी. सदिश भौतिक राशी. The physical quantity which completely described with the help of मदत घेऊन कशाची? Magnitude as well as direction. Magnitude as well as direction. That physical quantity is called as vector physical quantity. जी भौतिक राशी व्यक्त करण्यासाठी परिमाण आणि दिशा या दोन्हीची आवश्यकता असते, त्या भौतिक राशीला सदिश भौतिक राशी असं म्हटलं जातं. द फिजिकल क्वांटिटी व्हिच कंप्लीटली डिस्क्राइब विथ द हेल्प ऑफ मॅग्निट्यूड as well as direction. That physical quantity is called as vector physical quantity. Example: velocity, force, acceleration, etc. इत्यादी. त्यानंतर आहे कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द वेक्टर. वेक्टरचे गुणधर्म. काय काय वेक्टरचे गुणधर्म? पहिला, दे आर रिप्रेझेंटेड इन द फॉर्म ऑफ एरो. कशाने दाखवतात? एरोने दाखवतात. म्हणजे हे कसं वाचणार? वेक्टर पी रीड ॲज वेक्टर पी. किंवा दे आल्सो रिप्रेझेंटेड इन द फॉर्म ऑफ बोल्ड फेस. चेहरा एक बोल्ड केलेला असतो, याचा एक फेस बोल्ड केलेला असतो, म्हणजे बोल्ड फेस ए हे वाचणार. The arrow indicates the direction of vector. जो arrow दाखवलेला असतो तो काय दाखवतो? त्या वेक्टरची डायरेक्शन दाखवतो, दिशा दाखवतो. These are the characteristics of the vector. प्रश्न 2 मार्कासाठी असेल हा सुद्धा. Give the characteristics of vector. किंवा असं पण म्हणतील define vector, give them its characteristics. मार्कासाठी प्रश्न असेल, प्रत्येकी 1 मार्क. Each question carry 1 mark. Now इक्वल वेक्टर. इक्वल नावातच सगळं आहे. असं व्हायला नको आहे की नाव सोलूबाईन गालाला कवडी नाही. असं इक्वल वेक्टर. इक्वल म्हणजे समान वेक्टर. द वेक्टर हॅव्हिंग द सेम मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शन. ज्या वेक्टरचं मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन सेम असते त्या वेक्टरला इक्वल वेक्टर म्हणतात. द वेक्टर हॅव्हिंग द सेम मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शन, दॅट वेक्टर आर कॉल्ड ॲज इक्वल वेक्टर. It is also called as same vector. आता बघा याच्यामध्ये दाखवलंय वेक्टर AB रिप्रेझेंटेड बाय वेक्टर P. किती आहे? 5 सेंटीमीटर. वेक्टर CD रिप्रेझेंटेड बाय वेक्टर Q इज इक्वल टू हाऊ मच? 5 सेंटीमीटर. दोन्हीचं मॅग्निट्यूड किती आहे? 5 सेंटीमीटर आहे. डायरेक्शन दोन्हीचे एकाच डायरेक्शन मध्ये जातात, म्हणून ते दोन्ही एकमेकाचे कसले वेक्टर आहेत? इक्वल वेक्टर. So vector AB is equal to vector CD is equal to vector P is equal to vector Q. They are called as equal vector. Now second one is the negative vector. The vector having the same magnitude but opposite in direction. The vector having same magnitude but opposite in direction, that vector are called as negative vector. It is also called as ऑपोजिट वेक्टर. त्याला दुसरं नाव काय? ऑपोजिट वेक्टर म्हटलं जातं. वेक्टर AB मॅग्निट्यूड 5 सेंटीमीटर वेक्टर P. वेक्टर CD ऑपोजिट डायरेक्शनला आहे, मॅग्निट्यूड Q किती आहे? 5 सेंटीमीटर आहे. म्हणजे वेक्टर AB इज इक्वल होऊ शकतं निगेटिव्ह. का? कारण डायरेक्शन कशी आहे त्याची? विरुद्ध आहे, ऑपोजिट आहे, म्हणून ते निगेटिव्ह असतं. सो मायनस वेक्टर CD आणि किती आहे ते? 5 सेंटीमीटर.
म्हणजे वेक्टर P इज इक्वल टू मायनस वेक्टर Q. त्याला काय म्हटलं जातं? निगेटिव्ह वेक्टर. त्याच्यानंतर आहे नल वेक्टर किंवा झिरो वेक्टर. नल म्हणजे झिरो, नल वेक्टर और झिरो वेक्टर. The vector having zero magnitude in particular direction. The vector having zero magnitude in particular direction, that vector are called as zero vector or null vector. ज्या वेक्टरचा मॅग्निट्यूड ठराविक दिशेला झिरो असतं त्या वेक्टरला झिरो वेक्टर किंवा नल वेक्टर म्हणतात. आता जर समजा झिरोला वेक्टर a ने मल्टिप्लाय केलं तर काय मिळतं? झिरो वेक्टर. म्हणजे झिरो वेक्टर इनटू ब्रॅकेट वेक्टर a इज इक्वल टू झिरो वेक्टर. सो वेक्टर p मल्टिप्लाइड बाय मायनस वेक्टर p काय? झिरो वेक्टर. कारण डायरेक्शन कसं आहे? अपोजिट आहे. म्हणजे एकमेकांचे ते काय असते? झिरो असते. कारण याचं जर 5 असेल वजा 5, 5 वजा 5 किती येते? झिरो येते. म्हणजे वेक्टर कोणता मिळतो? झिरो वेक्टर. Then what is meant by resultant vector? The vector which produces the same effect. The vector which produces the same effect which produced by the vector together. अनेक वेक्टर मिळून एकच वेक्टर इफेक्ट दाखवत असेल. अनेक वेक्टर मिळून एकच वेक्टर इफेक्ट दाखवत असते. जर जो वेक्टर असतो त्या वेक्टरला कसला वेक्टर म्हणायचं? रिझल्टंट वेक्टर. The vector which produces the same effect which produced by the vector together are called as resultant vector. मला एक मार्कासाठी प्रश्न असेल. Define position vector. Define position vector. The vector which gives the position. Position म्हणजे स्थिती. Of the point with respect to the chosen coordinate system. Point दाखवतो. chosen coordinate system. आता हे टू डायमेन्शनल पिक्चर आहे. टू डायमेन्शनल मध्ये प्रतल आहे. प्रतलामध्ये दोनच ऍक्सिस आपण दाखवू शकतो, तिसरा ऍक्सिस दाखवू शकत नाही. म्हणजे कोणकोणते दोन ऍक्सिस? x आणि y. आता हा पॉइंट p घेतलाय. त्या पॉइंटचे कोऑर्डिनेट काय असतील? x y असतील. Means the vector which gives the position of a point with respect to the chosen coordinate system is called as position vector. त्यानंतर आहे unit vector. It is denoted by unit vector A. The vector having unit magnitude is known as unit vector. म्हणजे unit vector बरोबर काय? वेक्टर A अपॉन मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर A. म्हणजे A बरोबर फॉर्म्युला आहे काय? वेक्टर A अपॉन मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर A. That is unit vector A is equal to small a. वेक्टर A अपॉन मॅग्निट्यूड ऑफ A. आता A लाच काय म्हणतात? युनिट वेक्टर. It is called as unit vector. And when vector is subtracted? When addition of vector takes place, when subtraction of vector takes place. Addition of vector if two vectors acting in the same direction. जर दिलेल्या दोन वेक्टर एकाच डायरेक्शन मध्ये असतील, then addition of vector takes place. आता एक वेक्टर आहे. पहिला AB मॅग्निट्यूड आहे 4 सेंटीमीटर. सेकंड वेक्टर आहे BC मॅग्निट्यूड आहे 3 सेंटीमीटर. देन AC वेक्टर किती मिळेल? AB अधिक AC 4 प्लस 3 म्हणजे AC इज इक्वल टू फॉर्म्युला मिळेल AB प्लस BC. AC इज इक्वल टू 4 प्लस 3 AC इज इक्वल टू 7 सेंटीमीटर. म्हणजे ऍडिशन होते. Then subtraction of vector. If two vectors are in opposite directions. If two vectors are in opposite directions, then subtraction of vector takes place. बघा पहिला वेक्टर आहे AB मॅग्निट्यूड आहे 7 सेंटीमीटर. त्यानंतर B पासून स्टार्ट होतो तो आतमध्ये येतो. किती? AC किती मॅग्निट्यूड आहे? 3 सेंटीमीटर. याची डायरेक्शन या डायरेक्शन मध्ये आणि ह्याची म्हणजे कशा डायरेक्शन एकमेकांच्या ऑपोजिट आहे. म्हणजे त्या AB बरोबर काय मिळेल? हे पूर्ण अंतर किती आहे? 7. या एवढ्या अंतरामधून हे आपल्याला मिळेल. या पूर्ण अंतरामधून एवढं काढलं तर हे मिळतं. म्हणजे काय? AC इज इक्वल टू AB मायनस BC. 7 मायनस 3 किती येते? म्हणजे AC बरोबर 4 सेंटीमीटर. म्हणजे डायरेक्शन अपोजिट आहे म्हणून त्या दोन वेक्टरची काय होते? स्टेटमेंट काय सांगते याचं बघा. ट्रायंगल लॉ ऑफ एडिशन ऑफ वेक्टर. If two vectors are of the same type, represented in magnitude and direction. दोन वेक्टर आहेत समान टाइपचे आणि काय रिप्रेझेंट करतात? त्याची मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन रिप्रेझेंट करतात. बाय द
टू साइड्स ऑफ एन ट्रायंगल टेकन. त्रिकोणाच्या दोन बाजू रिप्रेझेंट करतात. काय रिप्रेझेंट करतात? ट्रायंगलच्या दोन साइड्स रिप्रेझेंट करतात. इन ऑर्डर. ऑर्डर म्हणजे काय? क्रमाने. बरोबर आहे का? हा एक क्रम, हा दुसरी. लगेच लागून आहे ना, म्हणजे क्रमाने. इन ऑर्डर. देन देअर रिझल्टंट आर रिप्रेझेंटेड बाय मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. तेव्हा त्याचा रिझल्टंट रिप्रेझेंट केला जातो कशाने? मॅग्निट्यूड आणि डायरेक्शननी. बाय द तिसरी बाजू, थर्ड साइड ऑफ अ ट्रायंगल. त्रिकोणाची तिसरी बाजू कुठून? स्टार्टिंग पॉइंट ऑफ द फर्स्ट वेक्टर. पहिल्या वेक्टरच्या सुरुवातीपासून. स्टार्टिंग पॉइंट ऑफ द फर्स्ट वेक्टर अँड एंड पॉइंट ऑफ द सेकंड वेक्टर. दुसऱ्या वेक्टरच्या एंड पॉइंट पर्यंत. म्हणजे पहिल्यापासून ते दुसऱ्या वेक्टरच्या एंड पर्यंत त्याची थर्ड साइड रिप्रेझेंट करतो. त्याला काय म्हणतात? ट्रायंगल लॉ ऑफ ऍडिशन ऑफ वेक्टर. If two vectors are of the same type, are represented in magnitude and direction, then the two sides of a triangle taken in order, then their resultant are represented in magnitude and direction by the third side of a triangle, starting point of the first vector and end point of the second vector. This is the statement. आता पहिला वेक्टर क्रमाने घेतो आपण. दोन OA आणि AB क्रमाने घेतो. आता तिसरा वेक्टर रिप्रेझेंट करतो पासून आणि दुसऱ्या वेक्टरच्या एंड पर्यंत, म्हणजे OB पर्यंत. म्हणजे OB रिप्रेझेंट द रिझल्टंट. म्हणजे रिझल्टंट R कशाने दाखवलाय? OB ने दाखवलाय. P कशाने दाखवलाय? OA. Q कशाने दाखवलाय? AB. म्हणून दिलेलं OA इज इक्वल टू वेक्टर P, OB इज इक्वल टू वेक्टर Q, AB इज इक्वल टू Q, OB इज इक्वल टू R. देन OB बरोबर रिझल्टंट बरोबर या दोन्हीची बेरीज OA प्लस AB. रिझल्टंट किती आहे? R. सो OA ची किती आहे? वेक्टर P. AB ची किती आहे? वेक्टर Q. म्हणजे वेक्टर R इज इक्वल टू वेक्टर P प्लस वेक्टर Q, and this is called as triangle law of addition of the law of polygon of addition of vector. 4 मार्काला 3 मार्काला क्वेश्चन विचारतो. State and prove the law of polygon of addition of vector. आता याचं स्टेटमेंट काय पहा? If number of vector, किती वेक्टर आहे? नंबर. नंबर म्हणजे किती? दोन पेक्षा जास्त. मेनी. नंबर ऑफ वेक्टर काय रिप्रेझेंट करतात? रिप्रेझेंटेड बाय मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. त्याचं परिमाण आणि दिशा. मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन म्हणजे काय? परिमाण आणि दिशा. बाय द साइड्स ऑफ एन इनकम्प्लीट पॉलिगॉन. काय रिप्रेझेंट करतात? पॉलिगॉनच्या साइड्स रिप्रेझेंट करतात. बाजू रिप्रेझेंट करतात. इनकम्प्लीट पॉलिगॉनच्या साइड्स रिप्रेझेंट करतात. टेकन इन ऑर्डर. कसे घेतले त्या साइड्स? क्रमाने घेतले. ऑर्डर म्हणजे काय? क्रमाने. देन देअर रिझल्टंट आर रिप्रेझेंटेड इन मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. तेव्हा त्याचा रिझल्टंट रिप्रेझेंट केला जातो कशाने? मॅग्निट्यूड आणि डायरेक्शनने रिप्रेझेंट केला जातो. कशाने रिप्रेझेंट केला जातो? मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. बाय कशाने? बघा ने. स्टार्टिंग पॉइंट कुठून सुरुवात होते? स्टार्टिंग पॉइंट ऑफ द काय? कितवा वेक्टर? पहिला. अँड एंड पॉइंट ऑफ द लास्ट वेक्टर. पहिल्या वेक्टरच्या सुरुवातीपासून ते शेवटच्या वेक्टरच्या एंड पर्यंत. शेवटच्या वेक्टरच्या एंड पर्यंत त्याचा रिझल्टंट रिप्रेझेंट केला जातो. If number of vectors are represented in magnitude and directions by the sides of an incomplete polygon taken in order, then their resultant are represented in magnitude and direction starting from point of the first vector and end point of the last vector. हे त्याचं स्टेटमेंट. आता बघा कसं 1 2 3 4 दोन पेक्षा जास्त बाजू आहेत म्हणजे हा काय आहे? पॉलिगॉन. पहिली साइड काय आहे पॉलिगॉनची? OA. दुसरी साइड कोणती आहे? AB. तिसरी साइड BC. चौथी CD. आता इनकम्प्लीट पॉलिगॉन आहे. इनकम्प्लीट हे नाही असं धरून चालतं. म्हणजे कसला आहे तो? इनकम्प्लीट आहे. आता OA represents vector P1, AB represents vector P2, then BC represents vector P3, CD represents vector P4. तेव्हा त्याचा रिझल्टंट रिप्रेझेंट करतो कुठून? पहिल्या वेक्टरच्या सुरुवातीपासून ते लास्ट वेक्टरच्या एंड पर्यंत.
म्हणजे हा त्याचा काय रिझल्टंट आहे. म्हणजे कोणता रिझल्टंट ओडी किती येतो म्हणून ओडी बरोबर किती 8 ना. आता हे जॉईन करून घेतलं आपण डॉटेड लाईन हे सुद्धा जॉईन करून घेतलं म्हणजे काय जॉईन केलं ओबी आणि ओसी जॉईन ना. इन ट्रायंगल ओ ए बी त्रिकोण ओ ए बी मध्ये आपल्याला लॉ वापरायचा आहे. कोणता लॉ वापरायचा आहे ट्रायंगल लॉ ऑफ ऍडिशन ऑफ वेक्टर. काय ट्रायंगल लॉ ऑफ ऍडिशन ऑफ वेक्टर दोन क्रमांचे बाजू त्रिकोणाच्या जर रिप्रेझेंट करत असते तर त्याचा रिझल्टंट हा त्या दोन्हीच्या बेरजेइतका असतो. जसं काय ओ ए प्लस ए बी बरोबर किती मिळेल ओ बी मिळेल. म्हणजे फॉर्म्युला काय करायचं ओ बी इज इक्वल टू ओ ए प्लस ए बी. ओ बी ची व्हॅल्यू ओ बी ओ ए किती आहे P1 त्यानंतर ए बी किती आहे P2 नेमड इक्वेशन नंबर 1. ऑल्सो इन ट्रायंगल त्रिकोण ओ बी सी मध्ये बघा ओ बी सी म्हणजे ही किंमत मिळाली तुम्हाला P1 प्लस P2 मिळाली. ओ बी सी हा सुद्धा काय त्रिकोण आहे. हा सुद्धा काय त्रिकोण आहे. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कोणता लॉ वापरायचा आहे ट्रायंगल लॉ ऑफ ऍडिशन ऑफ वेक्टर यूज करायचं. बघा काय होईल हा रिझल्टंट आहे. हा रिझल्टंट या दोन्हीच्या बेरजेइतका असतो. म्हणजे कोणते कोणते OB प्लस BC. सो OC इज इक्वल टू OB प्लस BC. म्हणून OC आहे तसं लिहिलं. OB ची किंमत कुठून लिहिली फ्रॉम इक्वेशन किती वरून 1 वरून लिहिली. किती आहे OB ची व्हॅल्यू P1 प्लस P2. BC ची किंमत किती आहे किती आहे P3 म्हणून इथं आलं P3 नेमड इक्वेशन नंबर 2. नाउ ऑल्सो इन ट्रायंगल ओ सी कशामध्ये डी मध्ये ट्रायंगल ओ सी डी मध्ये ट्रायंगल लॉ ऑफ ऍडिशन ऑफ वेक्टर यूज करायचं. काय ट्रायंगल लॉ ओ सी प्लस काय सी डी. आता इथे किंमत किती मिळाली तुम्हाला P1 प्लस P2 प्लस P3 मिळाली इक्वेशन 2 मध्ये. आता ओ सी डी मध्ये ट्रायंगल लॉ काय होतोय ओ सी प्लस सी डी बरोबर काय ओडी. म्हणून ओडी बरोबर ओ सी प्लस सी डी. ओ सी ची किंमत टाकली आहे तशी इथं हे 3 मिळाले आहे का. त्यानंतर सी डी ची किंमत किती आहे P4 म्हणजे काय मिळेल वेक्टर P1 प्लस P2 प्लस P3 प्लस P4 नेमड इक्वेशन नंबर 3. ही पूर्ण किंमत कशाची मिळते R ची मिळते. ही किंमत किती आहे resultant R. So resultant vector R of the polygon is equal to the vector P1 plus vector P2 plus vector P3 plus vector P4 named as equation number 3 and this is called as law of polygon of the addition of the vector. किती आहे Q sin theta म्हणणार इथं Q sin theta divided by OA किती आहे बघा इथं P आणि इथं आलं P प्लस AD किती आहे इथं आहे Q cos theta म्हणणार इथं Q cos theta. आता काढायची किंमत अल्फा हे गुणाकार इकडे आणलं तर भागाकारामध्ये जातं. या भागाकारालाच म्हणतात इनव्हर्स. काय म्हणतात इनव्हर्स. म्हणजे अल्फा इज इक्वल टू tan इनव्हर्स ऑफ हे तर आहे तसंच घेतलं खाली आहे Q sin theta divided by P plus Q cos theta. इक्वेशन नंबर किती मिळेल 5 and this is the direction of the resultant by using the parallelogram. काय लक्षात बघा स्टेट अँड प्रूव्ह द लॉ ऑफ पॅरलोग्राम ऑफ एडिशन ऑफ वेक्टर असा प्रश्न विचारते तुम्हाला. स्टेट अँड प्रूव्ह द लॉ ऑफ पॅरलोग्राम ऑफ एडिशन ऑफ वेक्टर अँड हिज फाइंड आउट द डायरेक्शन ऑफ द रिझल्टंट वेक्टर अँड इट्स डायरेक्शन अल्फा. बघा स्टेटमेंट काय सांगतोय इफ टू वेक्टर आर ऑफ द सेम टाइप जर दिलेले दोन वेक्टर सारखेच असतील तर स्टार्टिंग फ्रॉम द सेम कॉमन पॉइंट सुरुवात कुठून होते त्याची एकाच कॉमन पॉइंट पासून होते. आर रिप्रेझेंटेड अँड मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन ते काय दाखवतात मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दाखवत असतील बाय द टू ऍडजसंट साइड ऑफ एन पॅरलोग्राम. समांतरभुज चौकोनाच्या दोन लगतच्या बाजू रिप्रेझेंट करत असतील तर इथं असं समांतरभुज चौकोनाच्या दोन लगतच्या बाजू रिप्रेझेंट करत असतील then their resultant are represented by magnitude and direction. तेव्हा त्याचा रिझल्टंट रिप्रेझेंट केला जातो कशाने डायगोनल. डायगोनल म्हणजे काय कर्णानी. त्याचा कर्णानी रिप्रेझेंट केला जातो कुठून स्टार्टिंग फ्रॉम द सेम कॉमन पॉइंट. त्याच कॉमन पॉइंट पासून तो स्टार्ट व्हायला पाहिजे. आता बघा पहिली साइड आहे OA
दुसरी साइड आहे ओबी, दोन ऍडजसंट साइड घेतल्या पॅरलोग्रामचे, हे डॉटेड लाईन जोडून घेतलं, त्याला नाव दिलं काय सी. त्यामुळे इथं काय निर्माण झाला, डायगोनल निर्माण झाला, कोणता ओसी. आता सुरुवात कुठून होते त्याची सुद्धा सेम कॉमन पॉइंट पासून होते, ओ पासून होते. आता OA चं मॅग्निट्यूड किती आहे पी, OB चं किती आहे क्यू. आता पॅरलोग्राम मध्ये समोरासमोरच्या बाजू एकरूप असतात, जेवढी OA ची व्हॅल्यू आहे तेवढीच BC ची आहे, म्हणून हे सुद्धा मिळेल P. तर जेवढी OB ची असेल तेवढीच AC ची मिळते, किती मिळते Q मिळते. आता यामध्ये अँगल निर्माण होतोय थीटा. अल्फा गिव्स द डायरेक्शन ऑफ द रिझल्टंट वेक्टर R. नाउ alpha is the direction of resultant vector R. OA is equal to P is equal to BC. Then OB is equal to Q is equal to AC. Opposite sides are congruent. समोरासमोरच्या बाजू एकरूप असतात. इन ट्रायंगल ADC मध्ये बघा, आता इथे काय केलंय, OA ला पुढे वाढवलंय, कुठेपर्यंत वाढवलंय, कुठेपर्यंत वाढवलंय, जिथून लंब तिथे छेदत नाही तिथपर्यंत वाढवलंय. And draw the perpendicular from point C. It meet at a point D. कोणत्या बिंदूपाशी येऊन पोहोचतो, D पॉइंट पाशी येतो. म्हणजे हा अँगल कितीचा निर्माण होतो 90. आता हा जर थीटा असेल तर हा किती मिळेल, थीटा अँगल इतका मिळतो. नाव इन ट्रायंगल ADC मध्ये बघा, ADC कसला आहे, काटकोन त्रिकोण, राईट अँगल ट्रायंगल. पायथागोरस थेरम माहिती आहे, कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो. म्हणजे फॉर्म्युला आता याच्यामध्ये आपल्याला ADC मध्ये वापरायचा आहे, sin थीटा cos थीटा वापरायचा. sin चा फॉर्म्युला काय, अपोजिट साइड डिवाइडेड बाय हायपोटेन्यूस, आणि cos थीटा फॉर्म्युला काय, ऍडजसंट साइड अपॉन हायपोटेन्यूस. कोणाच्या समोरची बाजू भागिले कोणाच्या कर्ण. आता थीटाच्या समोरची बाजू कोणती आहे, CD, नॉलेज CD. आता 90 अंशा समोरची बाजू काय असते, कर्ण, म्हणून काय आलं AC. CD अपॉन AC म्हणजे CD बरोबर, याला AC इकडे घ्या, AC sin थीटा मिळेल. CD इज इक्वल टू Q sin थीटा. इक्वेशन नंबर किती मिळेल 1. परत cos थीटा फॉर्म्युला काय, ऍडजसंट साइड, काय ऍडजसंट साइड AD अपॉन AC. CD अपॉन AC, AD बरोबर AC cos थीटा, AD बरोबर AC ची किंमत टाका Q cos थीटा. इक्वेशन नंबर किती मिळेल 2. ना एक ट्रायंगल OCD मध्ये बघा, इथं कुठे आहे OCD, OCD हा त्रिकोण कोण. याच्यात आपल्याला फॉर्म्युला यूज करायचा आहे, कशाचा, पायथागोरस थेरम. काय पायथागोरस थेरम, कर्णाचा वर्ग इतर दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजे इतका. म्हणजे OC स्क्वेअर इज इक्वल टू OD स्क्वेअर प्लस CD स्क्वेअर. आता OD ची किंमत बघा इथं, ठीक आहे, हे अंतर बरोबर काय, A डिस्टन्स आणि K डिस्टन्स, म्हणजे OA आणि AD. म्हणजे इथं लिहिलं OA प्लस AD ब्रॅकेट स्क्वेअर प्लस CD स्क्वेअर. परत सूत्र माहिती आपल्याला, A प्लस B बाय B ब्रॅकेट स्क्वेअर फॉर्म्युला काय, A स्क्वेअर प्लस 2AB प्लस B स्क्वेअर. तो फॉर्म्युला यूज केला. पहिल्या पदाचा वर्ग OA स्क्वेअर, पहिले पद गुणिले दुसरे पद याची दुप्पट, 2OA AD, दुसऱ्या पदाचा वर्ग AD स्क्वेअर. परत CD स्क्वेअर आहे तसं. परत आपल्याला माहिती आहे तिथं आहे ADC मध्ये पायथागोरस थेरम यूज केलाय, काय AC चा वर्ग AD स्क्वेअर प्लस CD स्क्वेअर, म्हणून याच्या ऐवजी लिहिलं तिथं काय लिहिलं AC स्क्वेअर. म्हणजे याचं रिझल्ट लिहिलंय, काय लिहिलंय AD स्क्वेअर प्लस CD स्क्वेअर इज इक्वल टू AC स्क्वेअर. आता प्रत्येकाच्या किमती ठेवा, काय मिळेल, OC स्क्वेअर ची किंमत किती आहे R स्क्वेअर. परत OA किती आहे P, म्हणून P स्क्वेअर. परत OA P, AD ची किंमत किती आहे, किती आहे Q cos थीटा, म्हणजे इथं Q cos थीटा. परत AC ची किती आहे Q चा स्क्वेअर. म्हणजे फॉर्म्युला काय मिळाला, P स्क्वेअर प्लस 2PQ प्लस Q स्क्वेअर. नाउ टेकिंग द स्क्वेअर रूट ऑफ बोथ साइड, वी गेट R स्क्वेअर चा स्क्वेअर रूट R, हे निघत नाही म्हणजे कशामध्ये जातं, अंडर रूट ऑफ P स्क्वेअर प्लस 2PQ cos थीटा प्लस Q स्क्वेअर. आणि हाच फॉर्म्युला कशाचा आहे, रिझल्टंट, कोणत्या मेथडचा, पॅरलोग्राम मेथड ऑफ एडिशन ऑफ द वेक्टर. आता डायरेक्शन जर याची फाइंड आउट करायची जर झाली, त्रिकोण OCD मध्ये बघा, OC